मंडळी जुई गडकरी ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. पुढचं पाऊल या मालिकेतून जुईला लोकप्रियता मिळाली. सध्या ठरलं तर मग या मालिकेमध्ये ती झळकत आहे. अनेक मालिकांमध्ये काम करत जुईनं स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. प्रसिद्धी आणि यशाच्या शिखरावर असतानाच जुईला गंभीर आजाराचा सामना करावा लागला होता. एका मुलाखतीत जुईनं या कठीण काळाबद्दल भाष्य केलं. जुई म्हणाली, वयाच्या 27व्या वर्षी मला डॉक्टरांनी सांगितलं की तू आई होऊ शकणार नाहीस. तेव्हा पुढचं पाऊल ही मालिका सुरू होती आणि त्यात कल्याणीला मूल होणार होतं. त्यामुळे खऱ्या आयुष्यात बाळ होणार नाही आणि ऑन स्क्रीन मला आईची भूमिका साकारायची होती. माझ्यासाठी हे खूप कठीण होतं. माझे बरेच अवयव डॅमेज होते. जेव्हा कळलं तेव्हा मला खूप त्रास झाला. एवढ्या कमी वयात आपलं शरीर जेव्हा अशक्त होतं तेव्हा आपण मानसिकदृष्ट्याही खचतो. त्याचा कामावरही परिणाम व्हायला लागला होता. एक्सरे MRI केल्यानंतर कळलं की मनका डिजनरेट झाला आहे. डॉक्टरांनी मला सांगितलं की तुझा मनका 60 वर्षाच्या माणसासारखा दिसतो आहे. पिट्युटरी ग्रंथीमध्ये प्रोलॅक्टिंग ट्यूमर झाला आहे, ज्यामुळे मी आई होण्याची शक्यता कमी होत होती. वर्टिगोचा त्रास सुरू झाला होता. मला आडवं होऊन झोपता देखील येत नव्हतं. कितीतरी रात्री महिने मी बसून झोपले आहे. नंतर डॉक्टरांनी ब्लड टेस्ट केल्यावर कळलं की रुमेटॉइड अर्थरायटिस आहे. या आजारात तुमची इम्युन सिस्टीम शरीरातील चांगल्या टिश्यूंवर अटॅक करते. मला हा आजार 7 वर्षांनी कळला. ज्यांना हा आजार आहे त्यांना मी विनंती करते की रोज उठून थोडे तरी सूर्यनमस्कार घाला. योगामुळं माझी शारीरिक क्षमता वाढली, रक्ताभिसरण चांगलं झालं. 2-3 वर्ष मी या सगळ्या गोष्टींसाठी दिली. प्रत्येक वेळेस जिममध्ये जाऊन वजन उचलण्याची गरज नाही. त्यानंतर मी आहारात बदल केले. याबरोबरच आध्यात्मिकाचीही जोड हवी. आपल्याकडे स्त्रीला मूलबाळ झाल्यावरच ती पूर्ण होते असं मानलं जातं. पण मग ज्या महिलांना मूल होऊ शकणार नाही त्यांनी काय करायचं? ती स्त्री नाही का? तिच्यात मातृत्व नाही का? मलाही अजून लोक म्हणतात की 35 ओलांडली आता कधी लग्न करणार आहेस. पण माझा प्रॉब्लेम वेगळा आहे आणि यात माझं कुटुंब माझ्याबरोबर आहे, त्यामुळे मला याचा फरक पडत नाही. माझे रिपोर्ट आता चांगले येत आहेत, त्यामुळे भविष्यात मी जुळ्या मुलांची देखील आई होऊ शकते असंही पुढं जुईनं सांगितलं. आजारामुळे जुईला कलाविश्वातून काही काळ ब्रेक घ्यावा लागला होता. या आजारातून पूर्णपणे बरे झाल्यानंतर जुईनं पुन्हा काम करण्यास सुरुवात केली व आता ती स्टार प्रवाहच्या लोकप्रिय ठरलं तर मग या मालिकेमध्ये झळकत आहे. तर मंडळी, मनोरंजन विश्वातील अशाच व्हायरल घडामोडी सगळ्यात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.